राजकीय वर्तुळातून पंकजा मुंडेंनी अहंकार सोडावा असा सल्ला नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडेंना दिलाय। तर उंच आवाजाला अहंकार समजू नका असा टोला पंकजा मुंडेंनी नामदेव शास्त्रींना लगावला। दरम्यान आमच्या सुईच्या टोका एवढेही अंतर नसल्याचं धनंजय मुंडे म्हणाले। पाथर्डी तालुक्यातील भारसवाडी इथं पंकजा मुंडे, नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडे हे एकाच मंचावर आले होते। यावेळी त्यांच्या टोलेबाजी रंगली। मी पोरगी म्हणून घोषित केलं, तिच्या विरोधात मी कसा जाईल? पण पंकजाने आपला अहंकार कमी करावा, स्वाभिमान ठेवा पण अहंकार कमी करा। कोणाचं तरी आपण ऐकलं पाहिजे, कोणाला तरी आपण मानलं पाहिजे जीवनामध्ये। पब्लिक फार विचित्र आहे, आज आपल्याला मानते दुसऱ्या दिवशी पायाखाली तुडवते। मी जोरात बोलले तर तो अहंकारच वाटणार, आणि एखादा पुरुष जोरात बोलला तर तो वाघ वाटणार। एखाद्या पुरुषाने दहा घाणेरड्या गोष्टी केल्या तरी तो जर सुधारायची संधी असेल, पण एका स्त्रीने नुसतं जोरात आवाजाने भाषण केलं जे कुणालाच विरोधात नाही केलं तरी तो अहंकारच वाटणार। या समाजात मी जन्मले तो समाज भगवान बाबांचा आहे का हा माझा प्रश्न आहे। मोठा भाऊ या नात्यानं माझ्या लहान बहिणीनं सांगितलं की गडाचं जे काही करायचं धनंजय माझ्या वाटणीचं सुद्धा तूच बघ। एक स्वीपर टोकाच्या स्क्वेअर फुटाचं सुद्धा नाही।